मी तांदळाच्या पिठाचे आहेत ना गुळाच्या पाकातले लाडू बनवते. त्याचं साहित्य दाखवते. हे 1.5 कप तांदळाचं पीठ आहे, 1 वाटी गूळ आहे, हे वेलची पावडर आहे, एक घी आहे जे पीठ भाजण्यासाठी 2-3 चमचे घेणार आहे. हे सगळं काजू, चारोली, मनुका हे सगळं आहे बारीक 1-1 चमचा केलेला आहे. आणि अर्धी वाटी खोबरं आहे, पाव वाटी. आता मी आहे ना पहिला गॅस पेटवते आणि तांदळाचं पीठ आहे ना भाजून घेते. गॅस पेटवला आहे. आता हे आहे ना 2 चमचे चांगले 2-3 चमचे टाकायचे. असे भरून आले तर 2 चमचे टाकायचे. आता याच्यामध्ये आहे ना मी तांदळाचं पीठ भाजून घेते. हे चांगलं आहे ना वास येईपर्यंत मस्त भाजायचा, म्हणजे जरा कलर चेंज होईपर्यंत. एकदम व्हाईट आहे ना सफेद, थोडा कलर चेंज व्हायला द्यायचा. थोडा भाजला की त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं भाजायला. मस्त भाजत आलाय, थोडा कलर पण चेंज झालाय. त्याच्यामध्ये आहे ना मी आता खोबरं टाकते. जरा गोल्डन व्हायला आला ना मग ते गॅस बंद करायचा. गॅस थोडा बारीक करते कारण ते आता भाजायला आलाय. हे पीठ भाजायला घेतलं ना की 3-4 मिनटं भाजायचं, म्हणजे समजून जायचं मग आता भाजलं. 3-4 मिनटं भाजायचा, म्हणजे कलर पण चेंज होतो आणि भाजतो पण चांगला, वास पण छान येतो भाजल्यावर. मस्त भाजलाय. आता गॅस बंद करते मी. थोडं गरम गरमच जरा हलवत राहते. जरा कलर आहे ना असा चेंज व्हायला द्यायचा. एकदम सफेद असतं ना, मग ते पीठ कसं भाजायला पाहिजे चांगला. आता भाजलाय. आता मी ते काढून घेते. हे मस्त भाजलंय बघा, काढून घेतलंय. जरा थंड व्हायला पाहिजे. आणि कसं आता पाक बनवते, तर गुळाचा पाक बनवायला घेते. कसा थोडा पाणी ओतायचा असा, आणि त्याच्यामध्ये आता गुळ किसून टाकायचा आहे. गुळ किसून घेते आणि गॅसवर ठेवते आणि गरम करून दाखवते तुम्हाला. पाक बनवायला ठेवलाय, गॅस पेटवलाय मी. असा पाक बनवायचा बुडबुडे येईपर्यंत, म्हणजे तो आपला पाक बनला असं म्हणायचं. आता याच्यामध्ये आहे ना हे चारोली मनुका घेतले आहेत ना, ही टाकते. काजू पण आहे त्याच्यामध्ये, आणि 1 चमचा वेलची पावडर. हे असं सर्व मिक्स करायचं आणि याच्यामध्ये पाक ओतायचं आणि ढवळायचं. साध्या माणसाचे साधे लाडू. पाक आता असं बनलाय मस्त. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं करून ओतते, तेवढं लागणारच आहे. असं पाक ओतून घेतला ना की भांड्यात ते लगेच पाणी ओतायचं. का माहिती आहे, तो पाक सुकतो ना मग ते भांड्याला कडक कडक लागतो, मग ते घासून पण निघत नाही. आणि पाक ओतल्यावर हे असं सगळं मिक्स करायचं पटापट. हे आपले तांदळाच्या पिठाचे लाडू पाकातले, गुळाच्या पाकातले. मी तुम्हाला थोडे थोडेच पहिले दाखवले आहे. आता मस्त मिक्स झालंय. आता मी याचे लाडू वळते, म्हणजे हाताला सहन होईल ना एवढं गरम घ्यायचं. जास्त गरम नाही हाताला घ्यायचं, कारण हात भाजतो म्हणून. असं थंड व्हायला द्यायचं. गरम आहे, जेवढं हाताला सहन होईल ना एवढंच गरम घ्यायचं. आणि असे छोटे छोटे लाडू बांधायचे.
ह्याच्यामध्ये थोडं घी का टाकायचं, शुद्ध घी का टाकायचं, म्हणजे जरा लाडू आहे ना नरम राहतात खायला, आणि लाडू कसे खराब नाही होणार. हे चांगले 15 दिवस महिनाभर राहू शकतील असे लाडू आहेत. तुपात भाजले ना आणि गुळामध्ये केले असे पाकामध्ये तर. हे असे आहे ना छान बांधायचे. गरम आहेत ना हात, बघा कसे लाल होतात बांधताना, लय गरम. एकदम कसं थंड झाल्यावर बी नाही बांधू शकत, कारण सुकलेत, मग पाक सुकला मग ते बांधत नाही लाडू, ते बांधायला नाही होत. कधी पण लक्षात ठेवा, डालडा वापरायचा, पण ते रवा वगैरे भाजायला आहे ना घी वापरायचा, शुद्ध घी. त्याच्यामुळे काय होतं, म्हणजे असे लाडू असे तवतात बघा, म्हणजे मस्त राहतात, एकदम कडक पण होत नाही. असे सर्व आहे ना असे करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तांदळाच्या पिठाचे गुळाच्या पाकातले लाडू एकदम मस्त तयार आहेत, छान झाले आहेत. तुम्ही बनवा मस्तपैकी.